Okay. So I don't know if you have covered this topic previously in a biochemistry course, but we'll start with today vitamins. So as we all know, vitamins are essential for our body growth. Okay. They are required usually in very small quantity. Definition wise, vitamins are the organic substances. Organic means containing carbon. And usually hydrogen also. So vitamins are organic substances which occur in small amounts or quantities in the food and are necessary for life and growth. So from vitamin onwards, these are your micronutrients. Micro means requiring very small a quantity, but still they are very essential and necessary for proper growth and functioning. Okay. These substances, you can consider a nutrient as a vitamin if it fulfills two categories or two criteria. First, it should be vital, means important, necessary, okay, essential. With a substance or a nutrient can be considered as a vitamin if it is essential, okay, and it must be vital organic dietary substance which is neither a carbohydrate, fat, protein or mineral. So we all know these are the other nutrients in the food which we have. So vitamin should not be any one of those. Neither it should be carbohydrate, fat, protein or mineral. And next is it should be required in very small quantity to do proper functioning in the body. And if there is deficiency of that nutrient, then it will lead to deficiency, diseases or symptoms. So this is first criteria. And second is this should not be produced in the body or it should not be manufactured in the body. And it should be only obtained through diet. So these are the two criteria. If any substance or any nutrient fulfills these two criteria, then it is called as vitamin. Okay. It should be vital. It should not be any of the other nutrients required in small quantity. It can lead to deficiency diseases. And it should be provided only through diet. It should not be manufactured by the body. Okay. Next. Vitamins, they do not provide any energy, they do not provide any calories, okay, but they help in several different metabolic reactions which occur in the body and which help to release this energy from carbohydrates, fats or protein. So they don't provide energy, but they are required for manufacturing or release of this energy, okay, and each vitamin has separate or a specific function, and one vitamin cannot substitute or replace another vitamin in our body. So each vitamin is unique, the function is unique. You cannot substitute one vitamin. Example, I want to say I like red color fruits, so I'll keep on eating vitamin A. I don't like leafy vegetables, so I don't want say vitamin B. So my body is okay if I eat only red or fruits and get vitamin A. Vitamin A will replace vitamin B in the body. Aso shakya nahi. Each vitamin is unique and it should be provided through our diet. Okay. Vitamins can occur in our body in several forms. Like first is preformed, like a preformed vitamin, manje actual vitamin present in the body, or its active form. Vitamins are converted into their active form in our body or in the food, or they can also be present as a precursor compound. Okay, which can be then precursor compound, which is vitamin cha adita, which can then be converted into the vitamin or the active form after consumption in our body. So these are three types. So actual original vitamin or the active form of the vitamin or a precursor of the vitamin. In these different ways, the vitamin can occur in our food and in our body. Okay, and we all know that vitamins, we classify them into two different groups based on their solubility. So first group is fat soluble vitamins and second one is water soluble vitamins. So I think we all know, you all know which are the fat soluble vitamins and which are the water soluble vitamins. So fat soluble includes vitamin A, D, E, K. जो काही प्रॉब्लेम येत असेल ना कोणीतरी ऑडियोज नी सांगा मला चेक करायला नाही जमणार सारखं. So fat-soluble vitamins are four, namely vitamin A, vitamin D, vitamin E, and vitamin K.
And water soluble vitamin includes vitamin B complex, which are B, B1, B2, B3, B5, B6, B7, B9, B12, and vitamin C. Vitamin C is also known as ascorbic acid or dehydroascorbic acid. Ascorbic acid plus dehydroascorbic acid together combined are known as vitamin C. ओके लक्षात, तुम्हें ऍस्कॉर्बिक ऍसिड नुसतं लक्षात ठेवलं तरी चालेल. सो लेट्स फर्स्ट अंडरस्टँड व्हॉट आर द फॅट सोल्युबल विटॅमिन्स. सो ॲज द नेम सजेस्ट, दे आर सोल्युबल ओनली इन फॅट. ओके, दे रिक्वायर प्रेझेन्स ऑफ फॅट फॉर देअर सोल्युबिलिटी अँड ॲब्झॉर्प्शन. ओके, देअरफोर यू नीड टू इन्क्लूड सम सॉर्ट ऑफ फॅट इन युअर डायट सो दॅट दीज विटॅमिन्स कॅन बी ॲब्झॉर्ब प्रॉपरली. एक्झाम्पल, तुमचं विटॅमिन ए. विटॅमिन एचा प्रिकर्सर काय आहे? मागच्या वेळेस पण मी सांगितलं होतं, ग्रुप ह्याच्यामध्ये टाकाल. व्हॉट इज द प्रिकर्सर ऑफ विटॅमिन ए? कुठला कंपाऊंड आहे विटॅमिन एचा प्रिकर्सर? मागच्या वेळेस आपण डिस्कस केलेलं फोर्टिफिकेशनच्या वेळेस. गोल्डन राईस. गोल्डन राईस मध्ये कुठला कंपाऊंड प्रेझेंट आहे? चॅट मध्ये टाकाल आंसर. गोल्डन राईस मध्ये कुठला प्रीकर्सर विटॅमिन ए चा प्रेझेंट आहे? नाही आठवत? बीटा कॅरोटीन. बीटा कॅरोटीन इज ऑल्सो प्रेझेंट इन कॅरेट्स किंवा रेड फ्रुट्स, व्हेजिटेबल जे असतात त्याच्यात तुमचा बीटा कॅरोटीन असतो. ओके, दिस बीटा कॅरोटीन कम्स अंडर विटॅमिन ए. इट इज अ फॅट सोल्युबल विटॅमिन, बरोबर? दॅट्स वाय तुमचे जे कॅरोटिनॉइड्स असतात, कॅरोटिनॉइड्स आर ऑल्सो फॅट सोल्युबल. मीन्स तुमच्या टोमॅटोमध्ये लायकोपिन असतो, कॅरेटमध्ये बीटा कॅरोटीन आहे. ओके, दिस आर फॅट सोल्युबल. देअर फोर वेन यू ईट दीज फूड प्रोडक्ट्स विथ फॅट, देन ओनली दे आर प्रॉपरली ॲब्झॉर्ब्ड इन द बॉडी. एक्झाम्पल, तुम्ही कच्चा टोमॅटो जर खात असाल कोशिंबीरमध्ये, किंवा कच्चा टोमॅटो नुसता जर सॅलेड सारखं खात असाल, तर त्याच्यातून तुम्हाला लायकोपिन आणि बीटा कॅरोटीन बॉडीला जास्त मिळत नाही. अनलेस तुम्ही तो जर टोमॅटो तेलात फ्राय करून किंवा तळून भाजीमध्ये टाकता, त्यामुळे ऑइल असतं. सो ऑइल इज अ सोर्स ऑफ फॅट. इवन युअर पिझ्झा वगैरे जे खाता, त्याच्यामध्ये तुम्हाला पिझ्झावरती काय असतं, टोमॅटो प्युरी लावलेली असते, बट पिझ्झा ऑल्सो कंटेन्स चीज. सो दॅट हेल्प्स इन ॲब्झॉर्प्शन ऑफ दिस कॅरोटिनॉइड्स. ओके, दही, तुमचं कोशिंबीरमध्ये दही असतं, लिपिड्स असतात मिल्कमध्ये किंवा कर्डमध्ये. सो दॅट्स वाय थ्रू दॅट दिस ॲब्झॉर्प्शन विल बी पॉसिबल. सो रिमेंबर दिस, की दिस फॅट सोल्युबल विटॅमिन्स रिक्वायर प्रेझेन्स ऑफ फॅट फॉर प्रॉपर ॲब्झॉर्प्शन. सिन्स दे आर फॅट सोल्युबल, दे कॅनॉट बी रिमूव्ड इझिली फ्रॉम द बॉडी. सो दॅट्स वाय दे आर स्टोअर्ड इन द बॉडी. ओके, युजली दे आर स्टोअर्ड इन लिव्हर. आपल्या लिव्हर मध्ये फॅट सोल्युबल विटॅमिन्स मोस्टली स्टोअर केले जातात. देअर फोर युअर बॉडी हॅज अ स्टोरेज ऑफ दिस विटॅमिन्स, अँड इफ इन केस यू डोंट हॅव ऑर यू हॅव डेफिशियंट ऑर इफ यू डोंट कन्झ्युम दिस विटॅमिन्स फॉर फ्यू डेज ऑर फ्यू वीक्स, युअर बॉडी कॅन स्टील सप्लाय दिस फॅट सोल्युबल विटॅमिन्स. ओके, किंवा जरी तुम्ही हाय इनटेक घेतला त्या विटॅमिनचा, यू हॅव व्हेरी इनटेक ऑफ व्हेरी हाय सोर्सेस ऑफ दिस विटॅमिन, द बॉडी कॅन स्टोर दिस विटॅमिन्स इन युअर लिव्हर. ओके, सो डेफिशियन्सी आणि हाय इनटेक डझंट अफेक्ट फॉर दिस विटॅमिन्स, बिकॉज सम सॉर्ट ऑफ स्टोरेज इज स्टील पॉसिबल इन द बॉडी. नेक्स्ट वन, द रिक्वायरमेंट ऑफ फॅट सोल्युबल विटॅमिन्स मे बी मेट बाय इनटेक ऑफ अ प्रिकर्सर ऑर द विटॅमिन इटसेल्फ. युजली फॅट सोल्युबल विटॅमिन्स आर नॉट लॉस्ट इन नॉर्मल कुकिंग प्रोसिजर्स. सो वी ऑल सॉ विटॅमिन्स कॅन बी कन्झ्युम्ड इन थ्री पार्ट्स. फर्स्ट इज द प्रिकर्सर विटॅमिन इटसेल्फ ऑर द ऍक्टिव्ह फॉर्म ऑफ द विटॅमिन. ओके, तर ह्या तीन टाईपमध्ये तुम्ही हे विटॅमिन कन्झ्युम करू शकता. अँड सिन्स दिस आर नॉट वॉटर सोल्युबल, सो दे आर नॉट व्हेरी इझिली लॉस्ट वाईल कुकिंग. वॉटर सोल्युबल विटॅमिन्स मध्ये काय होतं, हीटमुळे किंवा वॉटरमुळे ते विटॅमिन्स लूज होऊन जातात, बट फॅट सोल्युबल विटॅमिन्स दे आर नॉट इझिली लॉस्ट ड्युरिंग कुकिंग प्रोसिजर्स. नाउ लेट्स फर्स्ट स्टडी विटॅमिन ए, विच इज ऑल्सो नोन एज रेटिनॉल. अँड फ्रॉम प्लांट्स, रेटिनॉल इज इन ॲनिमल्स अँड कॅरेटिनॉइड्स आर प्रेझेंट इन प्लांट्स. सो
form of vitamin A which is present in plants are carotenoids, example beta carotene, okay, and lycopene. Lycopene pasun beta carotene banta and beta carotene pasun tumcha vitamin A banta. And this carotenoids beta carotene and lycopene color is red orange color che compounds astat, okay. So vitamin A was the first fat soluble vitamin to be discovered. So this is the first vitamin. Then in animals it is formed only in the, it is found only in the form of retinol or retinoids, okay. Carotenoids manun animal madhe te bhetat nahit, only in form of retinol he tumcha vitamin A ahe kiwa heche substitute kiwa metabolites. याच प्रकारे हे ॲनिमल्स मध्ये फाउंड केले जातं. इन प्लांट्स दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ कॅरोटिनॉइड्स विच आर ऑरेंज ऑर येलो कलर पिगमेंट्स. बीटा कॅरोटीन इज द प्रिकर्सर अँड द चीफ सोर्स ऑफ विटॅमिन ए फॉर अवर ह्युमन न्यूट्रिशन, ओके. अँड इन द बॉडी दिस बीटा कॅरोटीन इज कन्वर्टेड इन अवर बॉडी टू विटॅमिन ए. युजली कन्वर्जन मध्ये किती सक्सेस होता तर ओनली 25 to 50%, only 25 to 50% of the beta carotene is converted to vitamin A in the body. एक बीटा कॅरोटीनच्या तुमच्या एक बीटा कॅरोटीन पासून तुम्ही दोन रेटिनॉल्स ऑप्टेन करू शकता. बट तेच आपण मगाशी बघितलं, बीटा कॅरोटीन जर तुम्ही खाता ना, तुम्ही फॅट सोर्स अवेलेबल नसेल, तुम्ही प्रॉपरली कन्झ्युम नाही केलं, तर ते बीटा कॅरोटीन बॉडीमध्ये ऍब्झॉर्ब नाही होत. ऍब्झॉर्ब नाही होत म्हणजे ते एक्सक्रीट केलं जातं, ब्लड मध्ये ते ऍब्झॉर्ब नाही होत. आणि ऍब्झॉर्ब कमी झाल्यामुळे काय होतं, तुम्ही भले 100 ग्रॅम खाल्लं असेल बीटा कॅरोटीन, पण बॉडीमध्ये तुमचं 50 ग्रॅमच गेलं आणि त्याच्यातलं 50 पैकी पण तुमचं फक्त 25 ते 50% विटॅमिन ए मध्ये कन्वर्ट होतं. सो दिस इज कन्वर्जन आणि बायो अवेलेबिलिटी, ओके. नेक्स्ट, विटॅमिन ए इन द बॉडी इज फाउंड इन 3 different मेटाबोलाइट्स. First is retinol, which is original vitamin A. Next is retinal, and the third is retinoic acid. All these three together are known as retinoids. Retinoids म्हटलं तर हे 3 compounds येतात. Retinol म्हटलं तर pure vitamin A. Okay, we'll see this. The cells of the body can convert retinol and retinal to other active forms of vitamin A. We can see it here. So this is your beta carotene, which you consume from plant source. Okay, example, I ate carrot and I got beta carotene. In my body, the beta carotene will be absorbed and it will be converted first into retinal, that is retinal aldehyde. Okay, AL means aldehyde. This retinal can be further converted into retinol, which is your vitamin A. And retinol can be inversely or again it can go back to retinol. So this can retinal and retinol are interchangeable, interconvertible. Retinol can convert into retinol, retinol can convert back into retinal. Now retinal is again, it can be converted into retinoic acid, another metabolite, okay. This retinoic acid cannot go back to retinal. The retinoic acid jar ekda form dhalo, that's it, you cannot convert that into vitamin A. So these are the 3 metabolites which are found in animals: retinal, retinol, retinoic acid. And retinal and retinol can further convert into other vitamin A metabolites, whereas retinoic acid cannot convert into anything, and it cannot convert back into retinal, or it cannot go into vitamin A. ह्याचे पण बॉडीमध्ये फंक्शन असतात, याचा अर्थ असं नाही की हे उपयोगी नाही. रेटिनॉइक ऍसिड इज ऑल्सो युजफुल इन अवर बॉडी, ओके. नाउ व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ विटॅमिन ए इन द बॉडी. सो वी ऑल फ्रॉम अवर चाइल्डहुड वी हॅव लर्न्ड दॅट विटॅमिन ए किंवा कलर्ड व्हेजिटेबल, रेड कलर व्हेजिटेबल्स आर गुड फॉर अवर आय हेल्थ, डोळ्यांसाठी ते चांगले असतात हे आपण नेहमी शिकतो. द फर्स्ट वन, द मेन फंक्शन ऑफ विटॅमिन ए इज रिलेटेड टू युअर आयज. It is necessary for the maintenance of healthy vision, especially night vision or adaptation to dark. ह्याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, आपल्याला दुसरे डेफिशियन्सी सिम्टम्सचा एक व्हिडिओ आहे तो मी शेअर करते, त्याच्यामध्ये आपण हे नाईट ब्लाइंडनेस वरती दाखवलेलं आहे.
नाइट ब्लाइंडनेस मध्ये यू कॅनॉट सी थिंग्स प्रॉपरली इन डार्क. दॅट इज द मेन प्रॉब्लेम विच ऑकर्स इफ यू आर डेफिशियंट इन विटॅमिन ए. नेक्स्ट इज विटॅमिन ए इज ऑल्सो युजफुल फॉर सेल डिव्हिजन, फॉर मेंटेनन्स ऑफ हेल्दी स्किन अँड म्युकस मेम्ब्रेन्स ऑफ अवर बॉडी. युजली तुम्ही जर कुठले स्किन प्रोडक्ट बघितले असाल तर त्याच्यामध्ये रेटिनॉल असतो, विटॅमिन ई असतं. तर रेटिनॉल आणि विटॅमिन सी हे तीन चार विटॅमिन्स खूप इम्पॉर्टंट असतात फॉर अवर प्रॉपर हेल्दी स्किन. तर क्रीम्स वगैरे मध्ये बघितलं ना किंवा बाजारात तुम्हाला हे रेटिनॉल किंवा रेटिनॉलचे ना सिरम मिळतात टू अप्लाय टू युअर स्किन इफ यू हॅव ऍक्ने प्रॉब्लेम, ऑर डॉक्टर्स गिव्ह यू दिस टॅबलेट्स इफ यू हॅव एनी ऍक्ने प्रॉब्लेम ऑर समथिंग लाईक दॅट ऑर स्किन इश्यूज. ओके, तर दिस इज हेल्पफुल फॉर हेल्दी स्किन. म्युकस मेम्ब्रेन्स आर मेम्ब्रेन लाइनिंग युअर इंटरनल ऑर्गन्स, सो इट ऑल्सो हेल्प्स इन प्रॉपर मेंटेनन्स ऑफ दिस म्युकस मेम्ब्रेन इन अवर बॉडी. दे ऑल्सो हेल्प इन प्रॉपर डेव्हलपमेंट अँड मेंटेनन्स ऑफ बोन्स लाईक विटॅमिन डी. तुमच्या बोन हेल्थमध्ये पण विटॅमिन ए प्लेज अँड रोल. प्लस इट वर्क्स ॲज अन अँटीऑक्सिडंट टू प्रिव्हेंट फ्री रॅडिकल डॅमेज. वील स्टडी दिस अँटीऑक्सिडंट इन अवर नेक्स्ट स्लाइड्स. सो अँटीऑक्सिडंट्स, विटॅमिन ए इज अ अँटीऑक्सिडंट अँड हेल्प प्रिव्हेंट डॅमेज टू अवर डीएनए ऑर अवर सेल्स. For proper growth and reproduction, for reproductive functioning also vitamin A plays a role. It is also useful for proper growth. And then for strengthening immunity against infections. So now we are in corona time, right? So most of these vitamins, they suggest us to eat a lot of fruits and vegetables because they are rich source of these vitamins. And they provide immunity against different infections in our body. Next, what are the food sources? So this one also we know, all the red color, tumche red color je vegetable fruits astat, they are rich source of your beta carotene ani lycopene. Orange color is lycopene. Okay, so vitamin A is present in animal foods only. हे आपण मगाशी पण बघितलं की रेटिनॉल, रेटिनॉइक ऍसिड आणि रेटिनॉल हे फक्त ॲनिमल्स मध्ये प्रेझेंट असतात, प्लांट मध्ये कॅरोटिनॉइड असतात. मेनली इट इज विटॅमिन ए इज स्टोर्ड इन लिव्हर. 90% ऑफ विटॅमिन ए इज स्टोर्ड इन युअर लिव्हर. ओके, सो लिव्हर फॉर्म्स अ रिच सोर्स ऑफ विटॅमिन ए. सो तुम्ही ॲनिमल मीट जर खात असाल, चिकन वगैरे, तर त्याच्या लिव्हरमध्ये तुम्हाला हाय सोर्स ऑफ विटॅमिन ए आहे. देन एग योक, द येल्लो पार्ट ऑफ युअर एग इज रिच सोर्स ऑफ विटॅमिन ए. बटर, होल मिल्क अँड चीज, सो दिस आर युअर ॲनिमल सोर्सेस ऑफ विटॅमिन ए. नाव प्लांट सोर्सेसमध्ये वी नो द प्रिकर्सर ऑफ विटॅमिन ए इज बीटा कॅरोटीन. हे ऑब्जेक्टिव्हला विचारू शकतात, मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरला परत परत हे विचारतीये बिकॉज दिस इज इम्पॉर्टंट अँड कॅन बी आस्ड फॉर युअर ऑब्जेक्टिव्ह. बीटा कॅरोटीन इज द प्रिकर्सर ऑफ विटॅमिन ए, किंवा बीटा कॅरोटीनला प्रो विटॅमिन ए पण म्हणतात. ओके, ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने लक्षात ठेवा. दिस आर फाउंड इन ऑरेंज कलर फ्लेश फ्रुट्स, वेजिटेबल्स लाईक स्वीट पटॅटो, किंवा फ्रुट्स लाईक तुमचं मँगो असतं येल्लो ऑरेंज कलर, पर्सिमॉन्स असतात टेम्परेट फ्रूट क्रॉप, तुमचे वॉटरमेलन मध्ये, मस्क मेलन मध्ये असतं. ओके, त्याच्यामध्ये हे बीटा कॅरोटीन असतं. मेलन मध्ये रेड कलर जो आहे तो लायकोपिनने असतो, तो वॉटरमेलन कंटेंट लायकोपिन. ओके, देन ग्रीन लिफी वेजिटेबल्स ऑल्सो कंटेन बीटा कॅरोटीन. क्लोरोफिल मुळे ते आपल्याला दिसत नाही, क्लोरोफिल मास्क दिस कलर्ड पिगमेंट्स. पण आपण झाडाची पानं बघतो, आपण जर सुकायला लागली किंवा तुम्ही जेव्हा बघतो ते स्टार्ट टर्निंग येल्लो, ऑरेंज किंवा रेड, दॅट इज बिकॉज द क्लोरोफिल इज डिग्रेडिंग. अँड वेन क्लोरोफिल इज रिमूव्ह, देन यू कॅन स्टार्ट सीईंग दिस कलर्ड पिगमेंट्स. इवन तुमचे संत्रा वगैरे जे तुमचे फ्रुट्स असतात, कलर डेव्हलप कसा होतो, तुमचा क्लोरोफिल जेव्हा डिग्रेड व्हायला लागतो राइपनिंगच्या वेळेस, तेव्हा तुम्हाला हे कलर्ड पिगमेंट दिसायला पण लागतात आणि ते प्रोड्यूस पण व्हायला लागतात जास्त क्वांटिटीमध्ये. सो ग्रीन लिफी वेजिटेबल्स आर ऑल्सो रिच सोर्स ऑफ युअर कॅरोटिनॉइड्स. कॅरेट्स, पम्पकिन, रेड पाम ऑइल, तुमचं पामोलिन ऑइल. ओके, देन जनरली डार्क ग्रीन लिफी वेजिटेबल्स कंटेन ग्रेटर अमाऊंट ऑफ कॅरोटीन देन दोज
विच आर लाईट इन कलर. डार्क ग्रीन वेजिटेबल्स, एक्झाम्पल तुमचं आता हे ब्रोकोली आहे किंवा कोरिएंडर लीव्स आहेत, पालक, स्पिनॅच, मेथी, फेनुग्रीक. ऑल दिस डार्क ग्रीन वेजिटेबल्स हॅव हायर कंटेंट ॲज कम्पेअर्ड टू तुमचं कॅबेज घेतलं. कॅबेज कसं आहे, लाईट ग्रीन कलर आहे, व्हायटेशन कलर आहे. कॅबेजमध्ये यू विल हॅव लेस अमाऊंट ऑफ युअर बीटा कॅरोटीन ऑर कॅरोटीनॉइड्स. नाऊ बिफोर वी गो इन टू डेफिशियन्सी सिम्टम्स, ओके, वी विल फर्स्ट अंडरस्टँड डिफरंट पार्ट्स ऑफ युअर आईज, बिकॉज विटॅमिन ए मीन्स आय हेल्थ. सो आईजमध्ये तुम्हाला माहिती असेल दिस व्हाईट पार्ट ऑफ युअर आईज इज नोन ॲज युअर स्क्लेरा, दिस कलर्ड पार्ट ओके दॅट इज नोन ॲज युअर आयरिस, अँड दिस द डार्क ऑर ब्लॅक स्पॉट ऑन युअर आयरिस इज युअर प्युपिल. फ्रॉम प्युपिल लाईट एंटर्स, ओके, आणि ह्या सगळ्यांच्या वरती यू हॅव अ ट्रान्सपरंट कव्हरिंग ऑन दिस युअर स्क्लेरा, प्युपिल अँड आयरिस. दॅट ट्रान्सपरंट कव्हरिंग इज नोन ॲज युअर कॉर्निया. कॉर्नियाचं कव्हरिंग असतं हे, जे तुमच्या सगळ्या आईला कव्हर करतं, तुमच्या प्युपिलला, आयरिसला, स्क्लेराला दिस कॉर्निया कव्हर्स. ओके, नेक्स्ट वन वी ऑल्सो हॅव कॉन्जक्टिव्हा. कॉन्जक्टिव्हा इज अनादर टिश्यू विच विल कव्हर युअर स्क्लेरा, ओके, आणि तुमच्या आयलिड्समध्ये असतं कॉन्जक्टिव्हा. सो दॅट वन इज ऑल्सो देअर when you have deficiency symptoms, it also affect your conjunctiva. tumcha eyelids madhe je lal lal tumhala veins vagere distat, that is your conjunctiva. So deficiency of vitamin A, first we know it leads to low or no vision at night, that is your night blindness. kami disay lagta kiwa kahich disat nahi tumhala ratri because of high deficiency of vitamin A. then you it can also lead to conjunctival xerosis. मीन्स वॉट, तुम्हाला मगाशी मी सांगितलं ते कव्हरिंग ऑफ युअर आयलिड आणि तुमच्या स्क्लेराला पण जे कव्हर करतं दॅट इज युअर कंजक्टिव्हा, अँड ड्राईंग ऑफ दॅट कंजक्टिव्हा कॅन ऑकर बिकॉज ऑफ डेफिशियन्सी ऑफ विटॅमिन ए, दॅट इज नोन ॲज कंजक्टिव्हल झेरॉसिस. ओके, थर्ड वन इज बायटॉट स्पॉट. सो इन बायटॉट स्पॉट देर इज बिल्टअप ऑफ दिस केराटिन which can be located superficially on this conjunctiva tissue in your eyes. conjunctiva tissue varti he bytot spots yetat, tumhala brownish kiwa te blackish spots tumcha eyes varti develop hotat. it is nothing but keratin. keratin is your protein. we saw right, keratin is present in your nails and your hair. ta te keratin cha jeva built up hoto that develops into bytot spot. फोर्थ वन इज कॉर्नियल झेरॉसिस. झेरॉसिस मीन्स ड्राईंग. आधी होतं कंजक्टिव्हल, म्हणजे कंजक्टिव्हाचं ड्राईंग होतं. नेक्स्ट इज कॉर्नियल, मीन्स कॉर्निया तुमचा जो आहे कव्हरिंग ओव्हर द आयरिस, दॅट वन लीड इट लीड्स टू ड्राईंग ऑफ युअर कॉर्निया. ऑर हेझीनेस, म्हणजे तुमचा कॉर्निया कसा असतो, क्लिअर असतो, बरोबर. तुम्हाला आयरिस तुमचा जो आहे तो आयरिस तुम्हाला क्लिअरली दिसतो बिकॉज युअर कॉर्निया इज clear. But in corneal xerosis this cornea becomes hazy or dry, blur hoto, tyamule tumhala iris properly disat nahi. This is your corneal xerosis. Then is your keratomalacia. In keratomalacia again your cornea will get cloudy and it will soften. tumcha cloudy disto ito mi colored picture nahi takla karan ka to khupach बघण्यालायक नव्हता. आय हॅव पुट अ ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर. इन दिस युअर आईज आर कम्प्लिटली, द कॉर्निया कम्प्लिटली गेट्स क्लाउडी बिकॉज ऑफ दॅट यू कॅनॉट सी प्रॉपरली. ओके, दिस इज युअर केराटोमॅलेशिया. क्लाउडी आणि सॉफ्ट होतो हे, बल्जी आउट बल्ज पण होऊन बाहेर येऊ शकतो ते सॉफ्ट होऊन. दॅट इज युअर केराटोमॅलेशिया. अँड द नेक्स्ट वन इज फॉलिक्युलर हायपर केराटोसिस. फॉलिक्युल्स तुमचे जे केसांचे फॉलिक्युल्स असतात, प्लगिंग ऑफ युअर हेअर फॉलिकल्स, तिकडे काय होतं केराटिन इट दे गेट क्लॉग बिकॉज ऑफ एक्सेस ऑफ केराटिन ऑर केराटोसिस. एक्सेस ऑफ केराटिन जनरेशन होतं, त्यामुळे तुमचे हेअर ग्रोथ प्रॉपरली होत नाही. तिथे स्मॉल पिंपल्स वगैरे यायला लागतात, कधी कधी पस जमतो. सो दिस इज बिकॉज ऑफ युअर डेफिशियन्सी ऑफ विटॅमिन ए, फॉलिक्युलर हायपर केराटोसिस.
Okay. Plus, you can also, so these are deficiency symptoms. In addition to that, usually it doesn't occur, but still there are chances of if you are consuming vitamin A in very high quantity, you can lead, it can lead to hypervitaminosis A. That means excessive intake of preformed vitamin A. तुम्ही टॅबलेट्स वगैरे खाल्ले तर त्याच्यामुळे तुम्ही प्री फॉर्म्ड व्हिटॅमिन ए कंझ्युम करताय, त्यावेळेस तुम्हाला हायपर व्हिटॅमिनोसिस होऊ शकतं. अँड दिस व्हिटॅमिन द लेवल विल बी इन्क्रीज्ड इन युअर लिव्हर ऑब्व्हियसली, कारण का तुमचा व्हिटॅमिन ए कुठे स्टोअर केला जातो तर लिव्हरमध्ये. अँड द्या एक्सेस अमाऊंट ऑफ हाय अमाऊंट ऑफ व्हिटॅमिन ए गेट्स स्टोअर्ड इन युअर लिव्हर इन दिस कंडिशन. ओके, देन नेक्स्ट वन इज your vitamin D. Vitamin D is also known as your sunshine vitamin. Okay, your sunshine vitamin. तुम्हाला ह्याचे हे ऍक्च्युअली व्हिटॅमिन कन्सिडर केलं जाईल का? व्हिटॅमिन डी कशाने मिळतं, कसं जनरेट होतं बॉडीमध्ये? व्हिटॅमिन डी इज नोन एज युअर सनशाईन व्हिटॅमिन. How do you get majority of vitamin in your vitamin D in your body? मागच्या पण सांगितलं होतं. When you sit in early morning sun. Early morning sun मध्ये तुम्ही बसता तेव्हा हे व्हिटॅमिन जनरेट होतात. मिल्क मध्ये पण असतं, कमी क्वांटिटी, बट बेस्ट सोर्स इज सन. बरोबर, मग सन मध्ये बसल्यावरती तुमची बॉडी तो व्हिटॅमिन जनरेट करते अर्ली सनलाईट. So can this be considered as your, okay, so can vitamin D be considered as your vitamin? Vitamin ची क्रायटेरिया काय होती की ते बॉडीमध्ये बनलं नाही पाहिजे. बरोबर, पण आपलं व्हिटॅमिन डी थ्री तर बॉडीमध्ये बनतं. जेव्हा तुम्ही उन्हात बसता तेव्हा व्हिटॅमिन डी थ्री इज अवर बॉडी जनरेट्स दॅट व्हिटॅमिन डी थ्री. सो टेक्निकली स्पीकिंग इट इज नॉट ट्रूली अ व्हिटॅमिन बिकॉज our body can generate it on itself, but still it is considered as a vitamin. It is also considered as a hormone. Nowadays it is also considered as a hormone or pro hormone than a vitamin. Okay, so pure vitamin D was first isolated in crystalline form in 1930 and it was called as calciferol. हे व्हिटॅमिन्स ची जी दुसरी ऑल्टरनेट नेम्स आहेत किंवा टेक्निकल जे नेम्स आहेत ते तुम्ही पाठ करायचे, ते तुम्हाला मॅच द पेअर ला विचारू शकता. रेटिनॉल व्हिटॅमिन ए, कॅल्सिफेरॉल व्हिटॅमिन डी. ओके, सो 1930 मध्ये हेला पहिल्यांदा आयसोलेट केलं होतं. इट इज नाव युजली कन्सिडर्ड ॲज अ प्रो हार्मोन दॅन अ व्हिटॅमिन. वी ऑलरेडी डिस्कस दॅट. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सनशाईन व्हिटॅमिन. ऑब्जेक्टिव्हला विचारू शकतात बिकॉज द बॉडी इज एबल टू कन्वर्ट प्रिकर्सर which is derived from cholesterol, that is your 7-dehydrocholesterol. It is a sterol present in our skin to vitamin D in presence of sunlight. Usually what happens when we expose our body to UVB rays, ultraviolet B rays, then in our body we have this 7-dehydrocholesterol molecules or the compound in our body. This is derived from cholesterol. हे 7-dehydrocholesterol जे आपल्या बॉडीमध्ये आहे, वेन इट कम्स इन, वेन इट इज एक्सपोज टू यू व्ही बी लाईट, देन इट इज कन्वर्टेड इन टू युअर व्हिटॅमिन डी थ्री. व्हिटॅमिन डी थ्री इज ऑल्सो नोन ॲज कोल कॅल्सिफेरॉल. ओके, देन दिस व्हिटॅमिन डी थ्री इज इज टेकन टू द लिव्हर. फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, मोस्टली लिव्हरमध्ये स्टोअर होतात सगळे. इन द लिव्हर it is converted into 25 hydroxy vitamin D, and this type, this vitamin form is usually present in our blood. Calcidiol tela mhantat. Tumhi jeva blood test karta vitamin D sathi teva tumhi he calcidiol measure karta, which is 25 hydroxy vitamin D. Okay, and it will include both D2 and D3. Okay, and when this 25 hydroxy vitamin D is then taken to kidneys, where it is converted into calcitriol, that is 125 hydroxy vitamin D, dihydroxy vitamin D,
ओके अँड दॅट इज द ॲक्टिव्ह फॉर्म इन द बॉडी. म्हणजे बॉडीमध्ये जे ॲक्टिव्ह फॉर्म आहे तो कॅल्सिट्रायॉल आहे. तुमचा विटॅमिन D3 बनतो बॉडीमध्ये, पण कॅल्सिट्रायॉल हा त्याचा बॉडीमध्ये फंक्शनिंग फॉर्म आहे. ओके इनॅक्टिव्ह फॉर्म इट कॅन ऑल्सो गेट कन्व्हर्टेड इन टू कॅल्सिट्रॉइक ॲसिड विच इज अँड इनॅक्टिव्ह फॉर्म. हे इथं काही इम्पॉर्टन्स नाही. एवढंच लक्षात ठेवाल की विटॅमिन D3 इज फॉर्म्ड इन अवर बॉडी वेन वी एक्सपोज टू UVB रेज. ओके कॅल्सिडायॉल इज मेजर्ड इन अवर ब्लड अँड कॅल्सिट्रायॉल इज द ॲक्टिव्ह फॉर्म ऑफ विटॅमिन D3 इन अवर बॉडी. बाजारामध्ये तुम्हाला डायट सप्लिमेंट्स मिळतात, एर्गो कॅल्सिफेरॉल आणि कोल्ड कॅल्सिफेरॉल. एर्गो कॅल्सिफेरॉल इज युअर D2 ऑब्टेन फ्रॉम युअर वेजिटेरियन सोर्सेस लाईक मशरूम, और कोल्ड कॅल्सिफेरॉल फ्रॉम मीट और ॲनिमल सोर्सेस. पण तुम्हाला जर विटॅमिन D3 बॉडीमध्ये इन्क्रीज करायचा असेल, मेन विटॅमिन जर पाहिजे असेल D, तर तो हा कोल कॅल्सिफेरॉल आहे. त्यामुळे टॅबलेट्स खाताना, बाजारातून मेडिसिन्स घेताना D2 कधीच घ्यायची नाही. जे टॅबलेट्स D2 असतात दे आर नॉट ॲक्टिव्ह फॉर्म, यू नीड D3. ओके सो दिस कॅन बी सिंथेसाइज्ड इन ॲडिक्युएट अमाऊंट बाय सिंपल एक्सपोजर टू सनलाईट इवन फॉर 5 मिनिट्स पर डे. अर्ली मॉर्निंग सर 8 ते 10 वाजेपर्यंत, बरं का. विटॅमिन डी इज देअरफॉर नॉट एन एसेन्शियल मायक्रोन्युट्रियंट बिकॉज यू कॅन जनरेट इट इन युअर बॉडी. द ॲक्टिव्ह फॉर्म ऑफ विटॅमिन डी इज ॲक्च्युली अ हार्मोन दॅट टार्गेट्स ऑर्गन्स, मोस्ट नोटेबली द इंटेस्टाइन, किडनीज अँड बोन. सो ॲक्टिव्ह फॉर्म इज युअर कॅल्सिट्रायॉल अँड दिस इज अ हार्मोन अँड इट अफेक्ट्स युअर किडनीज, इट अफेक्ट्स युअर बोन्स अँड ऑल्सो युअर इंटेस्टाइन्स. सो सोर्सेस ऑफ विटॅमिन डी, प्रायमरी सोर्स सनलाईट, वी ऑलरेडी डिस्कस दिस. सेकंड इज युअर फूड सोर्स. काही काही तुम्ही स्टुडंट्सनी रिप्लाय केलं, मिल्क वगैरे मध्ये असतं, बटर मध्ये, फॅट मध्ये, घी मध्ये असतं. इट इज फाउंड इन, बट इन फूड सोर्सेस हे लक्षात ठेवाल, इट इज फाउंड ओनली इन स्मॉल क्वांटिटीज. विटॅमिन डी इज फाउंड इन स्मॉल क्वांटिटीज इन फूड, स्पेसिफिकली इन लिव्हर, एग योक, मिल्क अँड मिल्क फॅट. ओके तुम्हाला जर कधी काही आठवलं नाही कुठला फूड सोर्स स्पेसिफिक, तर सगळे फॅट सोल्युबल विटॅमिन्स आर स्टोर्ड इन लिव्हर. त्यामुळे फॅट सोल्युबल विटॅमिन्सचा नेहमी एक सोर्स तुमचा लिव्हर असतो, ॲनिमल लिव्हर आणि एग योक. हे लक्षात ठेवा, कधी विसरलात काही नाही आठवलं तर हे तुम्ही कधी पण बिंदास लिहू शकता, लिव्हर फॉर फॅट सोल्युबल विटॅमिन्स. रिचेस्ट सोर्स इज नोन ॲज फिश लिव्हर ऑइल. अगेन इथं बघितलं तर फिश मधला लिव्हर तुम्ही आहे. सो युजली फिश लिव्हर ऑइल आपण जेवणात घेत नाही, तर युजली इट इज इन फॉर्म ऑफ सप्लिमेंट. बाजारात जे सप्लिमेंट असतात ते फिश लिव्हर ऑइल पासून बनलेले असतात. अँड विटॅमिन डी इज ऑल्सो प्रेझेंट इन गुड क्वांटिटी इन मशरूम्स. स्टील प्रायमरी सोर्स इज सनलाईट. ओके फंक्शन्स नीडेड फॉर ऍब्झॉर्प्शन ऑफ डायटरी कॅल्शियम अँड इट्स डिपॉझिशन इन बोन्स. वी ऑल नो नुसतं कॅल्शियम दूध पिऊन चालत नाही, तर आपल्याला बॉडीमध्ये विटॅमिन डी पण चांगला पाहिजे असतो. दॅट्स वाय युजली मिल्क इज फॉर्टिफाईड फॉर विटॅमिन D3 अँड कॅल्शियम बोथ. फोर्टिफिकेशन केलं जातं अँड विटॅमिन D3 मिल्क मध्ये इन्क्रीज केलं जातं. रिक्वायर्ड फॉर ग्रोथ अँड मेंटेनन्स ऑफ बोन्स, हेल्प टू रेग्युलेट ब्लड कॅल्शियम. सो ऑल रिलेटेड टू कॅल्शियम. प्लेज इम्पॉर्टंट रोल इन सेल डिव्हिजन. गुड इनटेक ऑफ विटॅमिन डी मे रेड्यूस द रिस्क ऑफ सम टाइप्स ऑफ कॅन्सर. विटॅमिन डी युजली हेल्प्स इन सेल डिव्हिजन. इट रेग्युलेट्स सेल डिव्हिजन. त्यामुळे काय होतं, प्लस इट हेल्प्स इन सेल डिव्हिजन आणि त्याला दुसरा एक काय वर्ड आहे, डिफरन्सिएशन. सेल डिव्हिजन मीन्स मल्टिप्लिकेशन ऑफ सेल्स. डिफरन्सिएशन मीन्स वॉट, दोज सेल्स गेट डेव्हलप इन टू पर्टिक्युलर टिश्यूज, राईट. सो विटॅमिन डी प्लेज अ रोल इन बोथ ऑफ दिस. दॅट्स वाय इट हेल्प्स, इट मे रेड्यूस रिस्क ऑफ सर्टन टाइप्स ऑफ कॅन्सर. कारण का कॅन्सरमध्ये काय होतं, अनकंट्रोल्ड ग्रोथ असते, सेल डिव्हिजन अनकंट्रोल्ड होत असतं. प्लस ते सेल डिव्हिजन जे झालेले असतात ते डिफरन्शिएट नाही होत, त्यामुळे ते कॅन्सर ट्युमर्स बनतात. सो दॅट्स वाय विटॅमिन डी कॅन प्ले अ रोल इन प्रिव्हेंटिंग दॅट ऑल्सो. विटॅमिन डी इज व्हेरी इम्पॉर्टंट टू इन्क्रीज इम्युनिटी ऑफ अ पर्सन.
आता करंट कोरोना सिच्युएशन मध्ये लास्ट इयर गव्हर्नमेंट हॅड टोल्ड और इट वॉज रिपोर्टेड दॅट विटॅमिन डी इज यू शुड ईट विटॅमिन डी और इट विटॅमिन डी सप्लिमेंट्स टू इन्क्रीज इम्युनिटी. निअरली आता रिसर्च असा फाइंड केलेला आहे की जेवढे करोना पेशंट्स आहेत त्यांच्यामध्ये 80% ऑफ दोज कोविड पॉझिटिव्ह पेशंट्स वर डेफिशियंट इन विटॅमिन डी. दॅट्स वाय दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्हाला विटॅमिन डी थ्रीच्या जर कुठे टॅबलेट्स किंवा सॅशे मिळत असतील तुम्ही ऑनलाईन गुगल सर्च पण करू शकता. इट इज बेटर टू ईट दोज इन करंट करोना सिच्युएशन टू इम्प्रूव्ह युअर इम्युनिटी. ओके, विटॅमिन डी3 फक्त, डी2 नाही. इट कॉन्ट्रीब्युट्स टू इन्सुलिन सेक्रेशन अँड मे प्रोटेक्ट अगेन्स्ट डायबिटीज टू हेल्प इन प्रॉपर मेंटेनन्स और रेग्युलेशन ऑफ इन्सुलिन अँड दॅट्स वाय फॉर डायबिटीज. इट मे हेल्प टू कंट्रोल द ग्रोथ अँड फंक्शनिंग ऑफ पॅराथायरॉइड ग्लँड. तर दिस पॅराथायरॉइड ग्लँड्स आर प्रेझेंट इन युअर नेक बिहाइंड युअर थायरॉइड अँड दिस हेल्प टू कंट्रोल द लेवल ऑफ कॅल्शियम इन द ब्लड. ओके, अँड देन इट इज ऑल्सो प्रोटेक्टिव्ह अगेन्स्ट वेरियस डिझीजेस. सो करंट सिच्युएशन विटॅमिन डी3 व्हेरी इम्पॉर्टंट. अँड डेफिशियन्सी ऑफ विटॅमिन डी3 कॅन लीड टू लेस ऍब्झॉर्प्शन ऑफ कॅल्शियम अँड फॉस्फरस इन द बॉडी. मेन रोल आहे त्याचा कॅल्शियम ऍब्झॉर्प्शन आणि फॉस्फरस ऍब्झॉर्प्शन. सो इट्स डेफिशियन्सी कॅन लीड टू प्रॉब्लेम्स रिलेटेड टू कॅल्शियम अँड फॉस्फरस. ओके, इट रिली कॉजेस कॅल्शियम डेफिशियन्सी विच लीड्स टू पुअर बोन हेल्थ इन चिल्ड्रन. पुअर बोन और विटॅमिन डी डेफिशियन्सी कॉजेस रिकेट्स इन ॲडल्ट. रिकेट्स म्हणजे द शेप ऑफ द बोन्स इज नॉट प्रॉपर इन द चिल्ड्रन. वाईल द बोन्स आर डेव्हलपिंग दे आर नॉट प्रॉपरली डेव्हलप. और इन ॲडल्ट इट लीड्स टू ऑस्टिओपोरोसिस. ऑस्टिओपोरोसिस मध्ये ठिसूळ होतात तुमची हाडं. ओके, वीकनिंग ऑफ युअर बोन्स. इट ऑल्सो कॉजेस ऑस्टिओमलेशिया, सॉफ्टनिंग ऑफ युअर बोन्स और ऑस्टिओपोरोसिस. हे तुमचं ऑस्टिओपोरोसिस मीन्स युअर बोन्स विल बिकम सो वीक अँड फ्रेजाईल दॅट यू कॅन, तुम्ही थोडंसं जरी पडलात खाली, थोडंसं जरी लागलं तर इट विल लीड टू फ्रॅक्चर ऑफ युअर बोन्स बिकॉज युअर बोन्स हॅव बिकम फ्रॅजाईल. ओके, ब्रेनमध्ये युजली जर तुम्ही बघितलं, तुम्हाला जर खूप थकवा येत असेल किंवा तुम्हाला डिप्रेसिंग खूप वाटत असेल, ओके, फॉर नो रिझन यू फील लाईक डिप्रेस, यू फील लाईक डिप्रेसिंग ऑर यू आर गोईंग इन टू डिप्रेशन, वन ऑफ द रिझन कॅन बी बिकॉज ऑफ डेफिशियन्सी ऑफ विटॅमिन डी. डॉक्टर्स खूप वेळा पहिल्यांदा विटॅमिन डी चेक करायला लावतात. सिझोफ्रेनिया, हॅल्युसिनेशन्स वगैरे होतात इन केस ऑफ डेफिशियन्सी. इट कॅन लीड टू अस्थमा अँड वीजिंग. ओके, इट कॅन अफेक्ट टाईप 1 डायबिटीज बिकॉज इन्सुलिन इज गेटिंग अफेक्टेड. देन विटॅमिन डी प्लेज रोल इन मेंटेनन्स ऑफ युअर प्रॉपर ब्लड प्रेशर और हार्ट हेल्थ. सो कोरोनरी हार्ट डिझीजेस त्यांचे चान्सेस कमी असतात जर तुम्ही विटॅमिन डी रेग्युलरली घेत असाल किंवा इफ यू आर नॉट डेफिशियंट इन विटॅमिन डी. इट डेफिशियंसी इन विटॅमिन डी कॅन ऑल्सो लीड टू मसल वीकनेस और एकिंग ऑफ मसल्स. मसल्स तुमचे दुखतात, हातपाय दुखतात तेव्हा दॅट मे बी बिकॉज ऑफ विटॅमिन डी डेफिशियन्सी. देन मल्टिपल स्क्लेरोसिस, नर्व टिश्यूज डॅमेज होतात. अँड रुमॅटॉइड आर्थरायटिस, आपल्याला माहिती आहे की सांधे दुखी वगैरे होते. सो दिस आर ऑल बिकॉज ऑफ युअर विटॅमिन डी डेफिशियन्सी. नाऊ नेक्स्ट लेट्स मूव टू विटॅमिन ई. विटॅमिन ई ऑल्सो नोन ॲज अल्फा टोकोफेरॉन. विटॅमिन ई इट कॉन्स्टिट्यूट्स ऑफ टू डिफरंट ग्रुप्स, टोकोफेरॉल अँड टोकोट्रायनॉल. ईच ग्रुप कंटेन्स 4 कंपाऊंड्स, अल्फा टोकोफेरॉल, बीटा टोकोफेरॉल, गॅमा अँड डेल्टा. सिमिलरली यू विल हॅव हिअर अल्फा टोकोट्रायनॉल, बीटा, गॅमा अँड डेल्टा. सो ऑल दीज 8 कंपाऊंड्स टुगेदर कॉन्स्टिट्यूट विटॅमिन ई. हवेवर मोस्ट ऍक्टिव्ह फॉर्म ऑफ विटॅमिन ई इज अल्फा टोकोफेरॉल. ह्यांच्या 8ही मध्ये, ह्या 8 फॉर्म्स मध्ये सगळ्यात ऍक्टिव्ह फॉर्म बॉडी मध्ये पण जो असतो दॅट इज अल्फा टोकोफेरॉल. दॅट्स वाय विटॅमिन ई इज ऑल्सो नोन ॲज अल्फा टोकोफेरॉल. हे लक्षात ठेवाल परत, हे जर ऑब्जेक्टिव्हला विचारू शकतात. अँड इट इज, इट ऍक्ट्स ॲज अँटी ऑक्सिडेंट. दॅट इज, इट स्टॉप्स द चेन रिॲक्शन ऑफ फ्री रॅडिकल्स प्रोड्युसिंग मोर फ्री रॅडिकल्स. सो लेट्स अंडरस्टँड वॉट इज अँटी ऑक्सिडेंट.
इन आवर बॉडी ड्यू टू वेरियस कंडिशन, एग्जाम्पल कोणी स्मोकिंग करत असेल, ड्रिंकिंग करत असेल, हाय पोल्युशन असेल, स्ट्रेस असेल, दॅट लीड्स टू प्रोडक्शन ऑफ फ्री रॅडिकल्स इन अवर बॉडी. फ्री रॅडिकल्स म्हणजे काय? एक्झाम्पल हा ऑक्सिजन मॉलिक्युल आहे, इट कंटेन्स वन अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, एक इलेक्ट्रॉन मिसिंग आहे. दॅट्स वाय इट मेक्स दिस मॉलिक्युल अनस्टेबल. दिस मॉलिक्युल इज अनस्टेबल, इट वॉन्ट्स टू फुलफिल दिस इलेक्ट्रॉन नीड, सो इट विल अटॅक अनदर स्टेबल मॉलिक्युल. दिस इज अ स्टेबल मॉलिक्युल ऑफ युअर ऑक्सिजन. मग हा फ्री रॅडिकल दुसऱ्या मॉलिक्युलला अटॅक करणार आणि इट विल कन्वर्ट इट इन टू अनस्टेबल मॉलिक्युल. सो दिस मेक्स अ चेन ऑफ युअर फ्री रॅडिकल. सो अँटी ऑक्सिडेंट स्टॉप्स द चेन रिएक्शन ऑफ दिस फ्री रॅडिकल्स, प्रिव्हेंट्स प्रोड्युसिंग मोर फ्री रॅडिकल्स. कसे करतात? इट डोनेट्स वन इलेक्ट्रॉन टू द फ्री रॅडिकल अँड दीस आर युजली अँटी ऑक्सिडेंट्स आर व्हेरी स्टेबल ऑर युजली दे कंटेन एक्स्ट्रा मॉलिक्युल, एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन. तर अँटी ऑक्सिडेंट जेव्हा इलेक्ट्रॉन डोनेट करतात दे डू नॉट कन्वर्ट इन टू फ्री रॅडिकल. दॅट्स वाय दिस इज हाऊ द बॉडी इज बेनिफिटेड फ्रॉम अँटी ऑक्सिडेंट्स. मग हे तुमचे फ्री रॅडिकल्स जेव्हा बॉडीमधून कमी होतात तेव्हा तुमचा डीएनएला डॅमेज नाही होत, कॅन्सर तुमचे जे होतं कॅन्सरला जे कारणीभूत असतं ते तुम्ही तुम्ही प्रिव्हेंट करता. काही काही हार्ट डिझीजचे जे कंडिशन आहेत ते फ्री रॅडिकल्सनी होतात, दॅट ऑल्सो इज स्टॉप. सो देर आर लॉट ऑफ हेल्थ बेनिफिट्स ऑफ अँटी ऑक्सिडेंट. फंक्शन ऑफ विटॅमिन ए, मेन फंक्शन इज बिकॉज ऑफ इट्स अँटी ऑक्सिडेंट नेचर, इट्स ॲबिलिटी टू प्रिव्हेंट टिश्यू ब्रेकडाऊन बिकॉज ऑफ इट अँटी ऑक्सिडेंट नेचर. दिस इज वन ऑफ द मोस्ट पॉवरफुल फॅट सोल्युबल अँटी ऑक्सिडेंट. चारी कुठल्याही अँटी ऑक्सिडेंट्समध्ये, एक्झाम्पल तुमचं लायकोपिन पण अँटी ऑक्सिडेंट आहे, बीटा कॅरोटीन पण अँटी ऑक्सिडेंट आहे. दीस आर कॅरोटिनॉइड्स विच आर फॅट सोल्युबल. आउट ऑफ द ऑल फॅट सोल्युबल अँटी ऑक्सिडेंट्स अवेलेबल इन द फूड, विटॅमिन ई इज द मोस्ट पॉवरफुल. ओके, देअरफोर एक स्टडी पण केलेला की जे स्मोकर असतात, चेन स्मोकर्स ज्यांना कॅन्सर डेव्हलप होतो त्या लोकांना विटॅमिन ई आणि सेलेनियमची ट्रीटमेंट दिली होती जेणेकरून ते कॅन्सरला प्रिव्हेंट किंवा रेड्यूस करू शकतात का इन्सिडेंट. सेलेनियम वॉज गिव्हन अलॉंग विथ विटॅमिन ई एज अ अँटी ऑक्सिडेंट पार्टनर. विटॅमिन ई प्रोटेक्ट सेल मेम्ब्रेन्स, प्रोटीन्स, फॅटी ऍसिड्स, विटॅमिन ए, कॅरोटिनॉइड्स अँड डीएनए फ्रॉम ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन म्हणजे काय? तो मॉलिक्युल इलेक्ट्रॉन, ऑक्सिडेंट मॉलिक्युल इलेक्ट्रॉन दुसऱ्या मॉलिक्युल मधून घेतो. फ्री रॅडिकल इज अ ऑक्सिडेंट अँड दिस इज अ रेड्युसिंग एजंट. जो देतो तो रेड्युसिंग एजंट, जो घेतो तो ऑक्सिडेंट. सो दॅट्स वाय इट प्रोटेक्ट ऑल दिस कंपाउंड फ्रॉम ऑक्सिडेशन, प्रोटीन्स, फॅटी ऍसिड, विटॅमिन ए, कॅरोटिनॉइड आणि डीएनए. जर हे अफेक्ट झाले तर तुमच्या बॉडीमध्ये ह्यांचं फंक्शनिंग प्रॉपर होणार नाही. दॅट्स वाय अँटी ऑक्सिडेंट इज इम्पॉर्टंट. इट इज ऑल्सो एसेन्शियल फॉर प्रॉपर रिप्रोडक्टिव्ह हेल्थ अँड वॉज देअरफोर गिव्हन द नेम टोकोफेरॉल. टोकोफेरॉलचं मिनिंग आहे टू ब्रिंग फोर्थ ऑफस्प्रिंग, टू गिव्ह बर्थ टू ऑफस्प्रिंग. दॅट इज द मिनिंग ऑफ टोकोफेरॉल अँड दॅट्स वाय विटॅमिन ई गॉट इट्स नेम, बिकॉज इट इज एसेन्शियल फॉर रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. अदर त्याचे अजून जे हेल्थ बेनिफिट्स आहेत ते आहे इम्युनिटी बूस्टर, कोलेस्ट्रॉल रेड्युसर बिकॉज इट इज अ अँटी ऑक्सिडेंट, स्किन प्रोटेक्शन अगेन बिकॉज इट इज अ अँटी ऑक्सिडेंट, किंवा तुमची स्किन ग्रोथ हेल्दी स्किन होते. बाजारात जर तुम्ही केला तर तुम्हाला विटॅमिन ईच्या कॅप्सुल्स मिळतात विच यू कॅन अप्लाय ऑन युअर स्किन. ओके, कॅन्सर प्रिव्हेंशन मध्ये ते हेल्पफुल आहे. हार्मोन रेग्युलेटर, डिफरंट टाइप्स ऑफ मेल फिमेल हार्मोन्स इन द बॉडी कॅन बी रेग्युलेटेड बिकॉज ऑफ विटॅमिन ई. दॅट्स वाय इट इज गुड फॉर युअर रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. अँटी इन्फ्लमेटरी, इन्फ्लमेशन म्हणजे काय? इरिटेशन ऑफ युअर ऑर्गन टिश्यू, स्वेलिंग होते, रेडनेस येतं, इरिटेशन होतं, दॅट इज अँटी इन्फ्लमेटरी इफेक्ट. एक्झाम्पल सांधेदुखीमध्ये काय होतं, तुमचे गुडघ्याच्या इथे इन्फ्लमेशन होतं, सो इन दॅट केस विटॅमिन ई कॅन ऍक्ट ॲज अँटी इन्फ्लमेटरी एजंट. नाव फूड सोर्सेस ऑफ विटॅमिन ई, विटॅमिन ई इज फाउंड मेनली इन व्हेजिटेबल ऑइल्स, एडिबल व्हेजिटेबल ऑइल्स, देन व्हीट जर्म ऑइल, सनफ्लावर ऑइल, रेपसीड ऑइल, डिफरंट टाइप्स ऑफ व्हेजिटेबल ऑइल्स
are rich source of vitamin E. Green leafy vegetables are also good source of vitamin E. Spinach, and this is your Swiss chard किंवा chard. Spinach सारखंच असतं, फक्त देठाला त्याला कलर वगैरे असतो. Then nuts, different types of nuts, almonds, peanuts, cashew nuts, okay. Nut spreads, तुमचं न्यूटेला वगैरे जे आहे, न्यूटेला म्हणजे तुमचं पीनट स्प्रेड आहे, बरोबर. दॅट ॲव्होकॅडो, ॲव्होकॅडो इज वन ऑफ द गुड सोर्स ऑफ फॅट, डायट्री फॅटचा रिच सोर्स आहे, अँड इट इज अनदर रिच सोर्स ऑफ युअर व्हिटॅमिन ई. सनफ्लावर सीड्स, वॉटरमेलन सीड्स, देन मँगो इज अगेन गुड सोर्स, अँड किवी फ्रूट. सो दिस आर युअर फूड सोर्सेस ऑफ व्हिटॅमिन ई. नेक्स्ट, वॉट आर द व्हिटॅमिन ई डेफिशियन्सी सिम्टम्स? So no definite proof of vitamin deficiency is seen or established in human beings. If there is vitamin E deficiency, it can lead to red blood cell breakage and nerve damage. Vitamin E plays a role in formation of blood cells kiwa proper blood functioning madhe. Tar tumcha jar vitamin E deficiency asel tar RBCs can break down, and it also can lead to nerve damage which will affect your brain and other bodily functions. Excessive intake of vitamin E from food is very rare. Mhanje tumhi vitamin E che tablets jari khalle jasto tari te excess hot nahi, ani excess jari jhala it will be stored in your liver even at very high intake. एक्सेस खूप झाला तरी लिव्हर मध्ये स्टोर होऊन त्याची काही त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही बॉडीला. अनदर थिंग हियर अगेन, लिव्हर इज द स्टोरेज टिश्यू फॉर फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स. लास्ट वन इज युअर व्हिटॅमिन के, ऑल्सो नोन ॲज युअर फायलोक्युनोन. फायलोक्युनोन इज द मेजर फॉर्म ऑफ व्हिटॅमिन के विच इज फाउंड इन प्लांट्स. इट इज ऑल्सो द मेन डायटरी फॉर्म विच इज फाउंड इन अवर फूड. प्लांट्स मध्ये व्हिटॅमिन के जो फॉर्म आहे किंवा जो व्हिटॅमिन के चा बॉडी मध्ये जो फॉर्म आहे आपल्या ऍक्टिव फॉर्म, दॅट इज युअर फायलोक्युनोन. ओके, इट इज व्हिटॅमिन के इज ऑल्सो नोन ऍज युअर कोॲग्युलेशन व्हिटॅमिन. ब्लड कोॲग्युलेट होतं, वी ऑल नो दॅट. ओके, व्हिटॅमिन के इज रिक्वायर्ड फॉर क्लॉटिंग ऑफ ब्लड इन केस ऑफ इंजरी ऑर हेमरेज. जर तुमचे आर्टरी किंवा वेन ब्लड वेसल्स कुठले तुमचे जर ब्रेक झाले, इन दॅट केस हेमरेज, एक्सेसिव्ह ब्लड जे तुमचं बाहेर पडू शकतं, सो दॅट इज प्रिव्हेंटेड बिकॉज ऑफ युअर कोॲग्युलेशन ऑफ ब्लड, अँड दॅट इट रिक्वायर्स व्हिटॅमिन के. फंक्शनिंग, बेसिक फंक्शन इज ब्लड क्लॉटिंग प्रोसेस. इट इज रिक्वायर्ड फॉर फॉर्मेशन ऑफ प्रोथ्रॉम्बिन विच इज अ प्रोटीन प्रोड्यूस्ड बाय द लिव्हर, अँड प्रोथ्रॉम्बिन युजली इज अ constituent of your blood. It is present in your blood and helps in clotting of blood when it comes in contact with air. jeva blood tumcha air mucha sobat expose hota teva te clotting hoyla lagta because of this prothrombin protein. ta apan protein cha lecture madhe baghitlo hoto coagulation hota proteins cha, so this is because this coagulation helps in clotting of blood. Deficiency of vitamin A can prolong the clotting time and may result in excessive bleeding after injury. Jar tumcha deficiency asel vitamin K chi, the blood clotting will not occur quickly. tumcha haat vagere botala kadhi laglo apan dabun thevla tar thoda vyat blood te thamta bahar padayche, barobar. If you are deficient in vitamin K, no matter how much you try to stop the bleeding, it will not stop, and in that case excessive bleeding can occur which can be harmful. Excessive bleeding झालं तुमचं तर ते harmful असू शकतं तुम्हाला, it can even lead to death. Okay, different food sources, all green leafy vegetables are primary source of your vitamin K. Plus it is also found in cabbage, vegetable oil like soybean, canola or olive oil, and last thing liver. डोळे बंद करून कुठल्याही तुमच्या व्हिटॅमिन फॅट सोल्युबल व्हिटॅमिनला लिव्हर बिंदास लिहून टाकायचं. सगळ्यामध्ये लिव्हर इज द रिचेस्ट सोर्स ऑफ फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स. डेफिशियन्सी ऑफ व्हिटॅमिन के, इट कॅन रिझल्ट इन हेमरेज डिझीज, दॅट इज अनकंट्रोल्ड ब्लीडिंग. युजली आपले जे बेबी असतात, ह्युमन बेबी, दे डू नॉट कंटेन व्हिटॅमिन के, दे डोंट हॅव स्टोरेज, गुड क्वांटिटी ऑफ व्हिटॅमिन के स्टोर्ड इन देम. So usually it is recommended for a pregnant lady or an expectant mother
टू कंझ्युम मोर विटॅमिन के, और त्यांना ते टॅबलेट्स दिले जातात, प्रीनेटल विटॅमिन्स दिले जातात, सो दॅट द चाइल्ड डझंट हॅव एनी एक्सेसिव्ह ब्लिडिंग, ऑल्सो द मदर डझंट हॅव एनी एक्सेसिव्ह ब्लिडिंग ॲट द टाइम ऑफ चाइल्ड बर्थ. ओके, सो दिस आर द डेफिशियन्सी सिम्पटम्स ऑफ युअर विटॅमिन के. क्विकली वी विल गो थ्रू वॉटर सोल्युबल विटॅमिन्स. ॲज द नेम सजेस्ट, दे आर सोल्युबल इन वॉटर, मेनली इन्क्लूड युअर विटॅमिन सी अँड बी कॉम्प्लेक्स. सिन्स दे आर सोल्युबल इन वॉटर, दे कॅनॉट बी स्टोर्ड इन युअर बॉडी, दे आर इझिली ॲब्झॉर्ब इन द बॉडी अँड आर एक्सक्रिटेड थ्रू युरिन. एक्सेस अमाऊंट विच इज नॉट यूज्ड बाय द बॉडी इज एक्सक्रिटेड थ्रू युरिन. देअरफोर एड्युकेट अमाऊंट शूड बी कन्झ्युम्ड ऑर सप्लाइड डेली थ्रू डाएट. हे विटॅमिन्स बॉडीमध्ये स्टोअर नाही होत, डेली एक्सक्रीट केले जातात, त्यामुळे तुम्हाला हे डाएटमधून प्रॉपरली डेली सप्लाय केले पाहिजे. अँड सिन्स दे आर वॉटर सोल्युबल, दे कॅन बी लॉस्ट ड्युरिंग कुकिंग प्रोसिजर्स. सो दिस आर युअर वॉटर वॉटर सोल्युबल विटॅमिन्स, मेनली युअर विटॅमिन बी कॉम्प्लेक्स विच इज विटॅमिन B1 थायमिन, B2 राइबोफ्लेविन, B3 नायसिन, B5 पॅन्टोथेनिक ऍसिड, B6 पायरिडॉक्सिन, B7 बायोटिन, हे केसांच्या हेल्थला वगैरे चांगलं असतं, B9 फोलेट और फोलिक ऍसिड, B12 कोबॅलमिन कोबॅलमिन अँड विटॅमिन सी इज ॲस्कॉर्बिक ऍसिड. तर मोस्ट ऑफ दिस विटॅमिन बी जे आहे त्यांची नावं सगळ्यांची लक्षात ठेवायची, मी परत सांगते, ऑब्जेक्टिव्हला विचारू शकता. मोस्ट ऑफ दिस विटॅमिन बी कॉम्प्लेक्स आर युटिलाइज इन एनर्जी मेटाबॉलिझम. प्रोटीन फॅट कार्बोहायड्रेट्सचं जे मेटाबॉलिझम होतं, जे एनर्जी रिलीज होते, त्याच्यासाठी हे विटॅमिन्स वापरले जातात. ओके, काही काही विटॅमिन्स लाईक बायोटिन इज बेनिफिशियल फॉर हेअर स्किन अँड नेल्स. हे तुम्ही जर तुमचा शॅम्पू वगैरे बघितला असेल, रिच इन बायोटिन, रिच इन केराटिन असतं, तर दॅट इज बिकॉज इट इज गुड फॉर हेअर हेल्थ. फॉलिक ऍसिड न्यूबॉर्न बेबीजसाठी इम्पॉर्टंट असतं फॉर फॉर्मेशन ऑफ DNA, प्रॉपर नर्व डेव्हलपमेंट वगैरेसाठी इम्पॉर्टंट असतं. दॅट्स वाय एक्सपेक्टिंग ऑर प्रेग्नंट लेडीज आर रिक्वायर टू ईट मोर अमाऊंट ऑफ फॉलिक ऍसिड. जर फॉलिक ऍसिड प्रॉब्लेम असेल, डेफिशियन्सी असेल, तर बर्थ डिफेक्ट, न्यूरल ट्यूब बर्थ इफेक्ट होतात बेबीजमध्ये. ओके, B12 कोबॅलमिन, इट इज नॉट ओनली व्हेजिटेरियन सोर्स ऑफ B12 इज मिल्क. ओके, दॅट टू लेस क्वांटिटी. B12 इज इम्पॉर्टंट फॉर युअर नर्व सेल हेल्थ, फॉर प्रॉपर फॉर्मेशन ऑफ DNA अँड ऑल्सो फॉर प्रॉपर ऍब्झॉर्प्शन ऑफ युअर फॉलिक ऍसिड. ओके, अँड फायनली ऍस्कॉर्बिक ऍसिड, वी ऑल नो कोलॅजन म्हणून वापरलं जाते अँटीऑक्सिडेंट इम्युनिटीसाठी. आपण म्हणतो आता व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन डी तरी खायला पाहिजे, लिंबू जास्त खा, संत्रा मोसंबी जास्त खा कोविडमध्ये, बिकॉज इट इज गुड फॉर इम्युनिटी. इट इज एनरिच सोर्स ऑफ अँटीऑक्सिडेंट. कोलॅजन, जे तुमचे कनेक्टिव्ह टिश्यूला कोलॅजन असतं, त्याच्यासाठी पण हे ऍस्कॉर्बिक ऍसिड इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे जेव्हा स्किन डिझीज किंवा स्किन प्रॉब्लेम येतात, तेव्हा तुम्हाला ऍक्ने जेव्हा प्रॉब्लेम असतो, तेव्हा पण तुम्हाला विटॅमिन सी किंवा विटॅमिन सीचा सेरम लावायला देतात. ओके, ह्याच्यामध्ये डेफिशियन्सी सिम्पटम्स लक्षात ठेवायचे. B1 ची बेरीबेरी आहे, बेरीबेरीमध्ये नर्वस सिस्टमला डॅमेज होतो किंवा न्युरोलॉजिकल प्रॉब्लेम्स येतात. मग त्याच्यानंतर पेलेग्रा एक लक्षात ठेवायचा. पेलेग्रामध्ये 4 Ds असतात. तुमचं डिसेंट्री एक आहे त्याच्यामध्ये, इट लीड्स टू युअर डायरिया, डेमेन्शिया, डर्मॅटिटिस अँड डेथ. फायनली जर खूप सिव्हिअर असेल तुमचं नायसिनचं डेफिशियन्सी, तर पेलेग्रामुळे यू कॅन इवन डाय. देन स्कर्वी इज बिकॉज ऑफ विटॅमिन सी. अँड देन युजली टॉक्सिसिटी इफेक्ट नसतात ह्यांचे, काही सिव्हिअर टॉक्सिसिटी नसते. आणि फूड सोर्सेसमध्ये मोस्ट ऑफ द विटॅमिन बी आर फाउंड इन होल ग्रेन प्रोडक्ट्स. म्हणून आपण जे बघितलं, होल ग्रेन म्हणजे तुम्ही अनप्रोसेस्ड ग्रेन असेल, होल व्हीट असेल वगैरे, और एनरिच्ड ग्रेन प्रोडक्ट. एनरिचमेंट आपण बघितलं, प्रोसेसिंग मध्ये जे विटॅमिन बी लॉस झालेलं आहे ते परत तुम्ही एनरिच करता परत त्या आटामध्ये वगैरे. सो सच आर द सोर्सेस. विटॅमिन B12 ओनली मिल्क इज द सोर्स, अदरवाइज एव्हरीथिंग एल्स इज नॉन व्हेजिटेरियन सोर्स. ओके, सो यू कॅन रीड दिस इन डिटेल, तुमच्या नोट्समध्ये पण आहे. सो विथ दिस वी हॅव कम्प्लिटेड आवर विटॅमिन चॅप्टर.
if you have